अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणी आज पनवेल कोर्टात फैसला सुनावला जाणार आहे। पनवेल जिल्हा न्यायालयात हत्येचा गुन्हा सिद्ध झाल्यानंतर मुख्य आरोपी अभय कुरुंदकरसह तिघांच्या शिक्षेवर सुनावणी होणार आहे। मागील सुनावणीवेळी अश्विनी बिद्रे यांचे पती राजीव गोरे आणि मुलगी सिद्धीने तिन्ही आरोपींना फाशीच्या शिक्षेची मागणी केली। त्यामुळे आरोपींना फाशी की जन्मठेप याकडे लक्ष लागले। अश्विनी बिद्रे यांची 11 एप्रिल 2016 रोजी हत्या झाली। वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यानं अत्यंत निर्घृण पद्धतीने अश्विनी यांना मारलेलं होतं। त्यानंतर त्यांच्या मृतदेहाचे लाकडं कापण्याच्या कटरनं लहान लहान तुकडे करून ते वसईच्या खाडीमध्ये फेकून दिले होते। अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात आरोपी अभय कुरुंदकर याच्यावर आरोप सिद्ध झालेत, तर कुंदन भंडारी आणि महेश पाटील यांच्यावरील गुन्हा सिद्ध झाला असून तेही शिक्षेस पात्र आहेत। तर राजेश पाटील उर्फ राजू पाटील याची मात्र निर्दोष मुक्तता झाली आहे।